सुख करता दुःख हरता वाचता विघ्ना रवी रवी जयाची सर्वांची सुंदर सिंधुरा कंठी रंगी माला जय देव जय मंगला मूर्ती दर्शन मात्रे मन कामना जय देव जय मंगला मूर्ती दर्शन मात्रे मन कामना ओम नमो जी गजाननाय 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 रत्नभरा तुझ गौरी मरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे तोबरा तुन तुन तीनु पुरी चरणी घाल जय देव जय देव सरळ सोंड वक्र तुंड दास रामाचा वाटपा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे निर्वाणी रक्षावे सुरवर जय देव जय देव ओम नमो जी गजाननाय ओम नमो जी गजाननाय ओम नमो जी गजाननाय ओम नमो जी गजाननाय सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाय मुरवी पुरवी मुरवी पुरवी मुरवी पुरवी कृपा जया संस्कार संपन्न या बब्रुवाहनात एक आगळावेगळा पैलू आहे आणि म्हणूनच त्या नम्रतेनं प्रथमतः बब्रुवाहन आपलं नतमस्तक होतंय. त्यानं ही सृष्टी निर्माण केली त्या सृष्टी विधात्याच्या चरणी हा बब्रुवाहन नतमस्तक होतोय. कारण त्यानंच आपल्या सुंदरतेनं या विश्वाचा सारीपाट रचला. सुंदर अशा प्रकारचा हा सारीपाट रचला आणि म्हणूनच त्या सृष्टी विधात्याला हा भगवान लाख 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 आणि तदनंतर या भगवानाचं मस्तक झुकलं जात आहे. नवा शिनमाचं ओझ आपल्या उदरात बाळगलं. प्रसोदनाच्या अनंत या भगवानाला जन्म देण्याचं कार्य केलं. त्याच माझ्या मातृदेवतेच्या चरणी या बब्रुवाहनाचे लाख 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 जे मी कमावलं ते मुळीच माझं न होतं, पण जे मी कमावलंय ते माझ्या देवानं मला दिलंय. कारण देवाचं आणि माझं फार जवळचं नातं आहे आणि म्हणून त्या माझ्या देवानं जे मला दिलंय त्याची जतन करणं मला क्रमप्राप्त आहे. आणि म्हणूनच माझी मातृदेवता सदैव मला म्हणते, बाळ बब्रुवाहन हे तुझ्या सत्कर्माचं फळ आहे. बब्रुवाहन हे तुझ्या सत्कर्माचं फळ आहे. हे तुझ्या सत्कर्माचं फळ आहे. खरंच माझे आजोबा चित्रवाहन यानेच मला राज्याभिषेक केला. आपला वैशाख मणिपूरचं सारं साम्राज्य या बब्रुवाहनाला बहाल केलं. लेखणी अंकुश लगामी राजकारणाचे सूत्र हाती घेऊन आजोबांच्या वर्षात आईच्या आज्ञेनं आईच्या अनुशासनानं हे मणिपूरचं साम्राज्य मी सांभाळतोय. जनतेच्या हितार्थ जनतेच्या सुखार्थ तमाम जनतेच्या संरक्षणार्थ सगळण्याचा प्रयत्न अगदी कटाक्षाने या बब्रुवाहनाकरवी होत आहे. कारण राजा या पदवीस पात्र नसे जगती कुणी मानवी, राजा ईश्वरे इच्छावळे चालवी.
प्रत्येक राजकर्ता ईश्वरी अंश आहे, तो विष्णुरूपी अंश आहे, हे कुठल्याही राजकर्त्यानं कधीही विसरून चालणार नाही. आणि म्हणूनच या तमाम जनतेच्या हित सुख सौख्यासाठी बब्रुवाहन सगळतोय. माझी जनता माझ्याबद्दल काय बोलते हे ऐकण्यासाठी माझे गुप्त हेर माझ्या सानिध्यात येत. तरी पण जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. आणि म्हणूनच स्वकर्णानं ते ऐकावं म्हणून हा बब्रुवाहन या राष्ट्रदेशीवर स्वतः जातीनिशी आलाय. उत्तुंग शिखरावर उभा राहिलोय. चौघडा दृष्टिक्षेप लागण्याचा प्रयत्न माझ्याकडे केला जातोय. पण अनुचित माझ्या बाबतीत कुणाच्याही मुखातून शब्द बाहेर पडले जात नाही. हे खऱ्या अर्थाने मी माझं परम सौभाग्य अश्वाचं वर्णन करावं, त्या वर्णनासाठी माझ्या शब्दकोशात शब्दही शिल्लक नाही. हा शूर वर्णाचा अश्व. पण हे काय या अश्वाचे कर्ण तेवढे नील वर्णाचे आणि गतिमान होऊन चालला हा अश्व या क्षणी या बब्रुवाहनाच्या समोर येऊन उभा राहिलाय. खरंच या अश्वाचं वर्णन करताना शब्दही माझे अपुरे ठरत आहे. या अश्वाच्या मस्तकावर ही सुवर्ण अक्षरानं रेखाटन केलेली पत्रिका. मातृभक्त ठरलेला बब्रुवाहन या बब्रुवाहनाच्या समोर अनेक वेळा माझ्याच मातेनं भगवान गोपाल कृष्णाच्या बाबतीत गुणगौरव गाण्याचं कार्य केलं. भगवान गोपाल कृष्ण हा जगाचा परब्रह्म, या खेळा विश्वाचा सार आहे. पूर्ण ब्रह्म सनातन म्हणून जगविख्यात होणारा हा देव, त्या भगवान गोपाल कृष्णाचं नामविधा या पत्रिकेद्वारे बब्रुवाहनाला वाचता येते. हे देवा, हे मोर वर्धना राम रमणा रुक्मिणी कांता भामापते कालिंदी बरा, हे त्रिगुणातीता भोजवाजना परमहंसा परमपुरुषा, हे महाभागा सुखदिरा सुखशिला, हे कमलोद्भवा, हे देवा मणिपूरचा राज करता राजा बब्रुवाहन इथूनच तिला लाख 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 अश्वाच्या मस्तकावर पत्रिका सुवर्ण अक्षरानं रेखाटन केलेले. युधिष्ठिरे मांडिला श्रीयाग, युधिष्ठिरे मांडिला श्रीयाग, त्या निमित्त सोडिला हा कुरंग. 18 दिवसाच्या महाभारत युद्धात अतिरथी महारथी जेते जगत जेते जाने मारिले आणि भारताचे भारतेश्वर म्हणून आज ज्या पांडवांकडे पाहण्यात येत आहे त्या पांडवातील वरिष्ठ बंधू ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर युधिष्ठिरे मांडिला श्रीयाग, त्या निमित्ते सोडिला हा कुरंग. पार्थाचे रक्षणाची सांग, त्याचे श्रीरंग सहाय्यक. या अश्वाच्या रक्षणार्थ धनुर्धारी पार्थ एवढंच नव्हे तर देव गोपाल कृष्ण या पांडवांच्या सहाय्यासाठी त्याने जो असे रूप बलाढ्य पूर्ण त्यानेच बंधन करावा हा श्याम कर्ण.
अर्जुन रणी सोडविला निजबळे युद्ध करणे अर्जुन वाणी सोडविला निजबळे म्हणजे ज्या वीराचांगी शौर्य शक्ती तेज बल असेल तो पराक्रमी धरी आणि शौर्याचा सागर असेल अशा वीरांना पांडवांच्या या अयाज्ञिक विश्वाला बंधन करावं नपेक्षा या पांडवाला शरण जावा पांडव धर्मकार्य करते पांडवाने हा याज्ञिक अश्व सोडलेले या अश्वाच्या रक्षणार्थ सैन्याचा कठनायक म्हणून दशानन म्हणून ज्यांना संभविलं जातं दशानन म्हणून ज्यांना संबोधिलं जातं ते धनुर्धर पार्थाच्या रक्षणासाठी अनेक बाण योद्धे पण पृथ्वी जिंकण्यासाठी सोडलेला श्याम करुणाश्व जो रूप मराठा त्याने तर बंधन करावे अश्वाला अर्थात पांडवाने जर हा अश्व सोडला असेल आणि पांडवांच्या मुखातून पांडवांच्या पत्रिकेद्वारे सावधान पांडव धन्य करणारा म्हणे पुराशाचा जन्म झाला तो हा बब्रुवाहन पांडवांच्या यातील अश्वाला या करते या भरतखंडात वावरणारा सारा राजराजेश्वराला हे पांडव जर कमी लेखत असतील तर ह्या पांडवाला म्हणू देईल मी मेलेल्या आईचा दूध नाही प्यालो हे देव या पांडवाला म्हणेल माझ्या बाबांनी हे राज्य त्याच्या स्वाधीन केलं खरं पण त्यांच्याप्रमाणे राज्य हाताळतोय खरं आपल्या पित्याप्रमाणे पराक्रमी व्हावा ही माझी इच्छा होती आणि मला सतत असं वाटायचं की त्यांच्यासारखा पराक्रमी शस्त्र अस्त्र विद्येत पारंगत माझा बाळ व्हावा त्याप्रमाणे देवाच्या आशीर्वादानं घडलं खरं पण फक्त एकच प्रेरणा आहे साऱ्या राज्यात त्याच्या नावाचा जल्लोष होतो खरं पण तरी पण यांची भेट यांचं दर्शन झालं असतं तर खूप बरं झालं असतं असं मला सतत वाटतं म्हणूनच प्रत्येक दिवस यांच्या आठवणीने जातो मी माझं कर्तव्य पूर्ण करते खरं मी जशी शास्त्राणी होती त्याप्रमाणे सुद्धा माझ्या पुत्राला शस्त्र अस्त्र विद्येत मी पारंगत केलंय त्यांच्याप्रमाणे हो शस्त्र अस्त्र विद्येत तोही तेजस्वी आहे पण तरी पण ज्यावेळी त्यांची समोरासमोर भेट होईल त्याचवेळी माझी जबाबदारी पूर्ण होईल असंच वाटतं मला
मनातच ठेवावं लागतं. कुणाला बोलून दाखवू माझी व्यथा, तेव्हा फक्त तुझ्या देवतत्वावर विश्वास आहे. एक ना एक दिवशी यांचं दर्शन होईल. हो, आणि मी धैर्यानं ओळख करून देईन. हा पहा, तुमच्यासारखा पराक्रमी माझा मुलगा. आणि हा क्षण घडून आणि यापेक्षा काही नको. हो, पण राहिले कुठे? येणार होते. महालाच्या द्वारावर आहे. चित्रांगदा आज असतीलच, पण तरी सुद्धा आपलं कर्तव्य आल्याची जाणीव. अहो चित्रांगदा, स्वागत आहे. मी आपले स्वागत आहे. हो, कारण तुमचं आणि माझं लक्ष माझ्या बाळाकडे आहे. हो. कधी एकदा तोही येईल असं वाटत होतं, पण मला असं वाटत होतं कसं की आपल्याला वेळ झाला. मला वाटलं की बाळ आपल्याकडे आला असेल. माझ्याकडे नाहीच आला तो. पण एक सांगू, काय? आपण एकत्र झालो ना की मागील दिवसांची आठवण येते. खरंच पूर्वस्मृती जागृत होतात आणि अगदी सगळं आठवायला लागतं. हा, माझा झालेला विवाह, त्यानंतर तुमचा विवाह, हो. आणि हे सगळं चित्र नेत्रासमोर उभं राहतं. तुम्ही विसरलात सगळं, पण मी नाही विसरले. आठवणी आठवणीच आहेत, पण मनातील दुःख हे मनातच राहतं. कधी कधी असं वाटतं खरं की एकमेकांची खंतता एकच आहे. पण मीच वाईट वागले होते. हे मला तुमचं मन कितीतरी मोठं. खरं म्हणजे मीच वाईट वागले आणि म्हणून पुन्हा पुन्हा आठवण होते मला. हा, पण माझं असं मत आहे, आपण आपल्या मताने त्यावेळी वागलात कारण अंतरी आपला स्वार्थ निर्माण झाला होता. पण मलाही असं वाटतं की तुमचं माझं सौभाग्य एक असल्यामुळं यांच्या मताप्रमाणे तुम्हाला सावरून घेणे स्वार्थ निर्माण झाला होता याचं कारण आहे त्याला. कारण संशय मनात निर्माण झाला, आणि संशय मनात निर्माण करून देणारी व्यक्ती तर दुसरीच होती. कारण धनुर्धारी पार्थ यांच्याशी जरी माझं लग्न झालं तरी सुद्धा माझ्यावर एक तरी प्रेम करणारी व्यक्ती दुसरीच होती. आणि ते म्हणते आमच्या राज्याचे सर सेनापती चांड. त्यांना वाटत होतं मी त्यांच्याबरोबर लग्न करावं, आणि मला वाटत होतं की धनुर्धारी पार्थ यांच्याबरोबर लग्न करावं. हो, आणि म्हणूनच तर. आणि लग्न झालं सुद्धा. एवढा विरोध, किती विरोध, की म्हणे नागकन्या आणि मानव यांचं लग्न होऊ शकत नाही. सगळा स्वार्थ जरी त्याचा असला हा, तरी पण काही गोष्टी त्यानं आमच्याही जीवनात घडविण्याचा प्रयत्न केला. कारण मला वाटत होतं तुमचा जो विवाह झाला ना तो खरं माझ्या मनाविरुद्धच होता. कारण मला वाटत होतं की धनुर्धारी पार्थ यांच्याबरोबर मीच सुखाचा संसार करावा. हो, म्हणूनच तर माझं लग्न झालं. आपण माझा द्वेष करत होता आणि म्हणूनच हे सगळं निर्माण आपण केला होता. पण तरी हे सगळं मी पोटात घातलं याला कारण तुमच्या माझ्या संसाराची धनी एक आहे. त्यांच्या सुखाचा, त्यांच्या मनाचा आपण विचार करायला हवा. म्हणूनच तर आपला हाही अपराध